भावार्थ कोणता याला करण्याला उपाय नमस्कार करावा विघ्न विनाशक मंगल मूर्ती विघ्न विनाशक मंगल मूर्ती मोर्या मोर्या घोडा पडो मार्गस्थ ब्राह्मण इथे येण्याचा प्रयोजन हो मार्गाने मार्ग क्रमांक मार्गस्थ म्हणतो मामा मोठी म्हणतात तशा नाट्य मंडळ आलेलं आहे आराध्य देवमंदिर पूजा चौरावी आशीर्वाद प्राप्त घ्यावा महागणपतीला पुष्पम समर्पण महागणपतीला दीपम समर्पण अग्रतुल्य महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्याव सर्व कार्येषु सर्वदा पूजा झाली काय विसरलात नैवेद्य आणायला विसरलात आता उपनैवेद्यावर घ्या बघून बाजारपेठ बघा कशी पुष्कळ भरलेली दिसते आता असं करतोय काय ते साऱ्या बाजाराला पाणी सोडतो हो साऱ्या बाजाराला पाणी सोडणार बाजार होऊन जाईल लोकांची पंचायती होईल त्याचं काय तर एका पदार्थाच्या नावाला पाणी सोडतोय पेडवे म्हणजे मासिक आहो तो पेडवा नव्हे तर देवा मिटिकल बना साखरेचा मडीचा वाटा गोड पदार्थ त्याला पेढे असे म्हणतात त्याच्या नावाला पाणी सोडलंय भांडाराचा भावार्थ कोणता चतुर्थीच्या दिवशी गणपती येणार प्रत्येकाच्या घरोघरी येतात हो सर्वच येतात तुमच्या येतात आमच्या येतात प्रत्येकाच्या घरी येतात ते त्या दिवशी स्वासी बायका पंच भगवानाचा नैवेद्य तयार करतात असा कोणता वाटवून गोड जपता पदार्थ असतो प्रचारात त्याला मोदक असे म्हणतात प्रति देवाला फार आवड म्हणून त्याच्या नावाला पाणी सोडलंय नाही पूजा झाली नैवेद्य आरती सुरुवात करा याचे अवघेला री गा बापू सट्याळो गा बापू सट्याळो बैलायत भाऊ सोड्याळो पाड्या गाण्यातो एक दिसता धुळो गा एक दिसता धुळो राजाचा बामा मारी उळूळ बोको चिवल्या तो गा बोको चिवल्या तो बसत दिलोयाचा बसत दिलोया राजा उंदराचो जय देव जय का तुला देवा का जय का तुला देवा भक्ती भावे करतो भक्ती भावे विचुकी सेवा कराते सोडा तुझो बायलो गा तुझो बायलो तुया दिसतय करो तुया दिसतय करो ओ बंटी महाराज आरतीची सुरुवात चांगली तालासुरात झाली शेवट मात्र वाईट झाला हो कसं काय आरतीच्या शेवटी काय बोलला तुम्ही काय बोललो 4 हात 108 तुझो बायलो तुया दिसते बरोबर वाईट तुझ्या झाल्याचा अर्थ काय हो मी वाईट बोलला म्हटलं कोणाला वाईट बोलला देवाचं वाहन उंदीर मामा काय हो काय केलं त्याने काय केलं नवीन सवारून खुंटीला टाकून ठेवलं होतं कुठतरी वाढ लावून टाकले म्हणून त्याला वाईट बोलला त्याला वाईट म्हटलं हो देवाला राग येईल त्याचं काय देवाचं वाहन आहे ते म्हणजे देवाचा कोणा होय तर देवा सुग्रीव त्याची पण आरती म्हणूया जय देवा जय उंदीर मामा गा जय उंदीर मामा तुझ्या जगाची अति गोडी
पाठ दाडे गाली चढू काका खाली गती तटपट मंगलमूर्ती मोरया. तरी पूजा झाली नैवेद्य त्याला आरती पण उठून घेतली एवढं करूच पाहतो काय ते कसलं निरीक्षण केलं पाहत नाहीत म्हणजे तुमच्या जवळ जवळ रागाने पाहत आहे हो तुमच्यात काहीतरी चूक घडली असेल आमच्या चुकला हो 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 आमच्या काही चुकलं नाही नक्कीच चुकलं असणार कोणीच नाही तरी पण आठवण करा चुकायला कुठं गरज नाही तरी पण आठवण करून पाहतो येताना वाटेल कोणीच नाही झाली हो झाली माझी आठवण झाली माझ्या आई बाप्पाला नवस केला होता असं कोणता हो आपल्याला सगळी संरक्षणी पुत्र व्हावं त्यांचं लग्न हो त्याला मुले बाळ हवी मग दोघी होत देवसमोर कुठे घालते देव नवसाला पावले का देव नवसाला पावले नवस सिद्धरेला मग आता होणार कसं हो बायकोने मावाडी आजच गेली मग घेऊन या तिला हो भांडण वगैरे झालं की काय राहायला गेली 8-10 दिवस मग होणार कसं देवाचा नवस फेडायचंय नवस फेडायला जावा होणार कसं यावं कोण हो या गणपतीच्या रिद्धी सिद्धी दासी आहेत मदत करते वेतन कोण देणार आहे ना आरती करू नका मागील दाराच्या पिपळा सुपाई एवढी पाने मागील दाराच्या पिपळा सुपाई एवढी पाने सुपाई एवढी पाने फुगडा फुटे फुगडा फुटे फुगडा फुटे फुगडा फुटे हे निजाम दात येता काय पुरे काय पुरे काय ते काय झाली हो हो बायकांची फुगडी अशीच असते लागत मोडत टुकत नपात छपात हा म्हणजे बायकांची फुगडी अशा प्रकारची असते हो मृग नक्षत्राचा पाऊस पडावा एकीने मिरची लावावी दुसरीने वांगी फेकून द्यावी त्या तिला प्रकार अशा तरी आमचा नवस सुद्धा तर मग कुठेतरी म्हटलेलं आहे काय ते हो घरची म्हातारी मेल्याशिवाय रडू येत स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग खरं आहे ते पाणकुटला गेलं होतं कशाला लोकांची घरं फिरायला घरं फिरायला नाही एका तांब्यावर एका बाहेरची फुगडी शिकायला फुगडी शिकून आला फुगडी शिकून काय आला सांगताय काय स्वतःचा नवस स्वतः अर्पण करून गेलो. देवळा भवती फुलला चाफा देवळा भवती फुलला चाफा फुलला चाफा फुगडा फुटे फुगडा फुटे फुगडा फुटे फुगडा फुटे हे चित्ता देवाचा भार आलेला आहे देवाचं काय म्हणणं आहे अद्भुत असे चमत्कार असे कोण कोणते सुक्या पगडीला आग लावीत कहावे पर्जन्य पडल्यास धुमून फिरते इंद्राच्या मागून डोक्याला लावितात त्याचा भक्ष झाला एवढा चमत्कार असा कोणता थोडी पाचला आणि पाचला बोलायला करीतात देव कसं होणार घराच्या मध्यभागी असते तिकडे हो मोरावे पुराणी येऊन सबसे दुरावे घराचं वाटव होईल त्याचं काय हा सुताराला पुरस्य दुरावे त्याला कामधंदा मिळेल देवने चमत्कार असं कोणतं हो म्हणजे भटकावर कोणाच्या असते असते आणि न झाल्यास देवाचा कौल आहे पतिया तुझे नाम स्मरणी हो गण पतिया तुझे नाम स्मरणी हो गण पतिया तुझे नाम स्मरणी हो गण पतिया तुझे नाम ऐसी गजवदनाची जावे भक्ती केली साची म्हणली रामदासा लाभ तुझ्या चरणी हो गणपतिया तुझे नाम स्मरणी हो गणपतिया तुझे नाम वाळे वाळूया मोदक भावे वाळूया मोदक भावे वाळूया हे गीता देता
हे भक्ती काय करतली खात करून टाकतले काय म्हणून काय केलं अरे या देवाची केली सेवा टाळ मृदंगाचा केला गजर आणि हरिनामाचा केला घोष हरिनाम घोष जमलेल्या सगळेच म्हणतो दोष दोष म्हणजे बघा काय बघा सगळा शांत इल्यापासून शांत झालं सगळा थंड कोणाच्या बिया असे कोणते गावकऱ्याचो गावापुरता देवा नाही देवाचो देवालयापुरता राज्यापुरता अरण्यापुरता भरला महासभेच्या बाजी संत सुराचो भले शाबास
हळू राहिला लप्पा लप्पा कुठे लपा सावल्यामध्ये हे सावल्या फाटे शेंडीमध्ये सुपारी शेती झडेल रे होईल कसं कसं हे काम झडेल होईल कसं कसं आंबे लंबा माडवलाय कोंबडीवर धोंडा शापत कसं फुकट केलं असं का रामबे कधी जांबे लागले रे लागतात कसे ते काय झालं फार का काय झालं मोठ्या मोठ्या श्रीमंत पोरग गरीबाकडे काम होतो तो टकले बरं नाही होतो कसं का मोठ्या मोठ्या श्रीमंताचं पोरग गरीबाकडे कामात किती जातो होय तर त्याच्याकडे ते अन्न नाही होतं होय तर अरे उलटा झाला गरीबाचं पोरग पण श्रीमंताकडे कामात का शांत गरीबाचा बरोबर श्रीमंताकडे होतो सकाळी उठलो तोंडात शिरा मारल्यानंतर मारल्या तुझ्या तोंडावर मारले माझ्यानं तर आपल्या आपले कुठं गेलो आड्यात वयच्या आड्यात गेलो होयच्या आड्यात घराच्या वाड्यात घराच्या वाड्यात सर्व घरं सोडल्या भागावर टाकल्या सगळी धोरा सोडून बाहेर टाकून दिले आठ पाठी घरात सोडल्या घरात सोडले तसा असा नक्षत्र मात्र म्हणाला 28 तुझाचं तेच हा म्हणजे सूर्यनारायण सूर्यनारायण कोणाच्या पोटात कवळेपर्यंत सुरुवात झाली झाडावरचे कावळे पोटात गेले त्याचे झाडावरचे घाय तर फुटेचे कोणात भोल लागले एक सारखं फळमाळ लागलो वळवळायला लागलो कोणात आजूबाजू पडल्या हा, हा. कोणात काही एक जमाना दूर मारल्या म्हणजे लांबवर बघले बघता तर काय काय रे सरकारी आमराई कोणाच्या मालमत्तेची सरकारच्या मालमत्तेची राष्ट्राची कंटुला लंटुल्याची कंटुला आहे नवीन प्रकार काय विकास परिपक्व झाले विकास परिपक्व झालेली पाणी सुटला आशा निर्माण झाली त्यांची आशा मारून मारून बघले काय पावाला आंबो काय पावाला घरावर गेला 5 बंद लावी गेला जिलगे दगड धोंडे दगड धोंडे सुरुवात करा तुझ्यावरती आंब्यावरती जायला येईना हरमाळ घरात झालो मानव माझ्या बायका कशातात कंपनीचे हितचिंतक महाराज उर्फ आवाज साई यांनी लाभ लक्ष दिले असा त्याचा स्वीकार करत केलं काय बोलल्या चंद्रकांत नाही असा त्याचा स्वीकार करत सुरुवात करा तुझ्यावरती आंब्यावरती पुढे काय वरती आला आंबा खालती येईना हरमाळ घरा करो आजूबाजू पडले कोणाचा बघल्या खरं तुझ्या काष्टे तिने हात घातले माझ्या आपल्या आपल्या काष्टे कासुला साडू काढू कोणतो तुझं काय माझं काढू काढू सुरुवात करा तुझ्यावरती आंब्यावरती व्यापार करून तरी लोक जितके आता ढकलून दिले सगळे पाया मला ढकलून दिले हे पायावर पटापट ढकलतात हे दैत्यनाथा अन्न म्हणजे पूर्ण ब्रह्म आम्ही जेवण घेत तुझा काय घेतलं 5 पडले रामे खाल्याबरोबर बरोबर घेऊन टाकलेला सुळको झालो व्यापार झाले हलंगावाना विलंगावाना गेल्यानंतर काय केले खाण्याचं खालो गेल्या 5 आणि याला म्हणतात आंब्यावर आंब्या हे 4 पायाचे काय माडार कशी चढली अरे काय कधी माडार चढले तू चढाय तर कसंही हो काय आणि महत्वाचा कसला हे बघल्यास प्रसाद शक्काचे प्रकार नाही यांच्यानी बक्षीस दिला जा तुम्ही सुद्धा करण्याची काय पाण्याचं वारो इतके स्वस्त गाठी मिळतली भेटेली हा काय बघता शिवा कशी रे मरतुकले लावा घंटात सगळे सगळ्या माडाच्या मुळात घ्या ए अळी काढूच्या माडाची मत्ती मत्ती वाड्याच्या आहे का दुकान गायच्या चार तुला माडाच्या कोऱ्यात टाकल्या रामाला म्हणल्या संपत ए बिचारी काय मरतली ती मराचे उपाय सांगता माडावरती माडावरचा माडावर तो कोण कोण तो म्हणतात गेल्या वाचूच्या पेपरात पेपरात हा म्हणजे गोवा प्रांतात ख्रिश्चन फर्नांडिस अक्षरा मारलं तर मारलं धरणीच्या काट्याचा काय बोराट तिच्या झुकले कुठे गेले देवळा देवळात गेले देवळात
हे देवाक केलेली वंदन हा देवात केलं वंदन ताळ दिली ताडातून ताडातून नाही रे माडातून गेलं मग कापाड मारलेले अरे माडाच्या खांबावरती म्हणजे गळ्यात मिठी मारल्या मृत्युकेचं जाम न बोलतात त्याला वयाचाच बसलो एका वर्ष भांडा काढल्या गावाला काम सुरुवात केल्या गाव लागलो काय म्हणायला लागलो सुरुवात केल्या रडायला लागलो काय म्हणायला लागलो तो आय म्हणजे माय काय झाला कोणती नाही रे काय सांगता हो शिवाचं शेवट खालच्या वाटातल्या का टेम्पो व्हायला तर त्या शिवाचो काय करू पुढे तोंडात माते तुझ्या हो माझ्या भारताला हो पैसून जाताला म्हणजे पैसून जाताला अरे बघा माझ्या गळगळा धरण बसवलं काय गळगळा बऱ्याच दिवसांनी बरेच भरली झाली हार पडल्याबरोबर दोस्तार मंडळी सगळी घेतली वासून चोरी करायला काय काय दिल्याने विचारू नका पाहुणे नाही होते पाहुणे सोयरे कोणी येताना काय केल्याने काय केले हार करायला लागली हाडलंच कशी ती कशी कसं हाडलं ओली शनी मारलं पाणी तांब्यात ठेवलं बघल्या घट्ट झाला टाटा कसाला म्हणून गळगळा म्हणून का घडगडा काय बहिणी झाली कोणा बंदूक बंदूक बघल्या जुना हत्या शेळ्याला म्हणा गोडी असत कसले सापाचे बंदुकीचे ऐकत ना खायचे भाषा होती बाबा सगळे भाषा काय पडकच होईल उद्याची सोय होकच होईल दारू घेऊन कसली आडू काजीची माडाची गोडाची काही इंग्लिश दारू काजीची माडाची ना बंदुकीची बाय म्हणतात अपूर्ण भेटतात तुकडा टाकून बरोबर एकदा बरोबर फक्त जमलं तर जमला नेम धरते तुझं सगळ्यात फाटून कसं रे माझ्या रे तर तुमचं कसा दारू कधी आणलं कसली आणली दारू आणलं दारू बरी होती तुझी तोटीत बरी नाही असा तोटी बरी असा दारू बरी नाही काय काय गावाने काय झाला सगळा खरा
जीवावर नाही बरं कसा ता बाईची बिलकी काढल्या केव्हाच काढली तेव्हा म्हणजे असं का असं काय म्हणजे आमचा तोंड असं होतच काय बाबा निघले की झोपले घातले होते हो तुका आधी झोपाचीच सवय आहे सवय होतं तुका खास आमंत्रण होता खास आमंत्रण नातं होतं काय सांगतो होतं हा. खास आमंत्रण मग कोणती आहे कोण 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 म्हणजे कोण गायकी गायकी गाणारो मोठो गाणारो मोठं गाणारो काय सांगतो सुरात होतं आता त्याच्या रागात गाणं जातंय गाणं जातंय हा? माझ्या गाणारो कोण येईल कोण नेक नाही ऐकलं? हो ऐकलं? होतं. हरीची कथा हरीची कथा हरीची कथा हरीच्या देवाला हरीची कथा हरीची कथा हरीच्या देवाला हरे सलाम आका तुका हरे सलाम आका तुका दागरा नाम मिलो तो तर नाही कोण वाजन फ्री काय काय वाजायचं काय काय हो तुला कळतं पिनाकी म्हणजे पेपरा हा पेपर हा केवळ ओके काना कर्रामध्ये तासो तासो हा. नवीन डोळ्यातलो चटकन फोन बघतो मोठं वाजत रीती आहे मोठं वाजंत्री आता काय वाजायचं रे? मग काय झालं रे लगीन लागला वरात चालली नाचणार नाचतात वाजणार वाजत हजार कॉस्ट होतो फुसले नाही तुझ्यासारखं माझ्यासारखं हा, हा. फुसले नाही तिथे आणि ते जास्त निघाली जास्त दिले नाही. बिचारा काय सुधारला सगळ्याच्या भागसून बरोबर हप्ता होतो अरे होती का केलं काय हात झाला कोण आहे? तर कोण कोण सांगितलं? गवताळीच्या किरपीट काढतात कोण तो. नाही घालणारं? गाव रे रंगदास गाव रे तुळजापूर कुलदेवास तुळजाभवानी हे गोंधळ घालतले की मारतले? गोंधळ घालून सुरुवात करा माया प्रीतीला चरणात तुझा वंदिला आनंदे. माया प्रीतीला चरणात तुझा वंदिला आनंदे. भक्ताची तू आधी माया भक्ताची तू आधी माया भक्ताची तू आधी माया छे म्हणजे देवीचा वारा कसला का देवीचा वारा देवी काय म्हणता धावा निंदला असा एकदम गावात मुद्दा निंदला असा मुद्दाम हाते निंदला असा हो देवी म्हणता काय म्हणता देवी काय केल्या तर बरा केल्या म्हणजे काय तपासा ऐकल्या हा. बरा केला अशी देवी म्हणता असं देवी म्हणता तरी पण आमची देवी म्हणता काय म्हणता काय ही जी महामारी इंगली असा हा ही जी महामारी इंगली असा ती महामारी दूर जातली गातली म्हणता याच्यासाठी काय याद करूचा लागतला काय ता प्रत्येक सुरक्षित अंतर ठेवता लागतला हा कोणी गर्दी करता उपयोगाचा नाही हा स्वतःची काळजी पहिली घेऊची म्हणजे दुसऱ्याची काळजी घेऊची गर्दीत नाही स्वतः सुरक्षित दुसरं सुरक्षित असा जर केल्या तर कोणी रोगी नाही काय कोणी रोगी नाही अशी देवी म्हणतात आणखी काय म्हणता काय म्हणता हा व्यवस्थित करा लोकांचं समाधान करा लोकांना राम करू नये असं ती रवतली वाटेक लागली हा वाटेक लागली हा तर त्यांच्या खात्याने मेळायला बसतं हा, हा. पुन्हा होईल गेलं तर कोणाला दाम घेऊन ना सगळं आपल्या घरात लावली त्याच्यावर भागरी घालली त्याच्यामध्ये देतो जाण घेऊन काय रे अरे तर कोण गवेरे नेले असतले हा? गवेरे जवळ तर आवाज जवळ साफ साफ करून अरे ब्रह्माच्या हवनात बसले आहात आऊ ना होय तर लावता असा आवाज घालून ठेवलं की आऊना घेऊन बसलो तू का तशी हवनात दिसतली बरोबर घालून ठेवलं घालूकत नाही हा, हा घातलं तर. ए काय पण म्हणा नको उत्पत्ती करते देव आहोत ते रे मारले शिला काय झाला उत्पत्ती केल्या भागाय सगळं आणून ठेवल्या त्यांचा हेतू कोणता माहितीये कोणतं? देव राज्य जोडावं तुमच्या सारख्याच दैत्य राज्य मोडावं त्याच्या
बापाचा घेऊन खाल्ला देवराज्य जोडून असा का त्यांच्याकडे 4 वेद 6 शस्त्रे 18 पुराणे 14 विद्या 64 कला 52 मातृ अगमा निगमा इतक्या घेऊन फिरतो होय तर ते म्हणून म्हातारा बरोबर बघा जुळो मागून बघ बरोबर ना ए विचारून बघ विचारून भाऊ प्रयत्न कर पक्के दिल्या तर दिल्या हा ओ म्हाताऱ्या ओ म्हाताऱ्या ओ बुवा आमचा खपर नाही आणला ऐकल्यात म्हातारा हलगाला दूर झाला अरे त्यांचे पंचप्राण ब्रह्मांडात विलीन झाले आहोत विलीन झालो होय तर म्हातारा विलीन झालो म्हातारा लक्ष द्या आमचा काय ठाऊक नाही ऐकल्या जाऊन जाऊन ऐकल्या झाले काय झाले फक्त 10 आजच्या रात्री पुरते उद्या हवेत का सगळं भरा ठेवले वाढव ती त्यांची किरीट कुंडले भूषणे आमच्या संस्कृती दिसाने पोळवा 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 किती झालेत का बरी असलं हे आता काय भार पडला बाबा नाही का कोण येऊ कोण येऊ कोण रे ए बाबा तू तो साडू केव्हापासून झालो तर काढू काढू हा कोण रे ए बाबा तुझो घन तर कोण काय कोण रे कोण म्हणजे आईचं भाव अरे ज्याने कर्म करावं त्याने विस्तारावं ते काय करत बापाच्या बापूला हातात कसं जावं सप्तसागराच्या तळाशी जाऊन लपून बसलाय ते पुनश्च आयुष्यासाठी देवा तुझा धावा केला भावन करतो तुझे आरडते कोकांत एक तरावात बसलो हो अरे काय सांगलं काय या म्हणजे काय या म्हणजे ए कोणती या बाबा कोण नाही ओळखत नाही ओळखत पैसा डाव काय उजवो इलाच घेता तुका पाठवलेली जबाबदारी माझ्या सगळी जबाबदारी माझ्या दिलेली आहे तुझ्या दिलेली आणि कोणच काय होतो आणि कोण असलं तर माझ्या जबाबदारी किती असतो माझ्या दिलेली एकमेवती येत काय अधिकारी व्यक्ती अधिकारी सरकारी सरकारी मानाची येतो मान तुझो चालते बस ए जास्त बोलायला लावू नका खाली बस बघ कशी सफाई जागा कोणाची तुम्ही कसे वाटत असल्या आमचं मान आहे हे भाऊ कसे होते त्यांचा अधिकार तो मान त्यांचा अधिकार सगळा चालला मान पाण्यासाठी चालला होतो सगळा खाली बस काय करतालाय अपमान हे घाम काय झाला बोलतो बोलतो बोंडको तुका तसे बोंडकेच दिसत अरे तुझं वजदारीला हा तुझं पहिलं पडेल बक्षीस दिलं देवीला देव कोणती ठेव श्री कृष्ण भगवान विष्णू भगवानीला ए इष्णू कसली अरे चतुर्भुज नारायणीला 4 हात घालो मागे बघ हात होय तर वालो ए संकटवा ब्रह्मदेवाचे व्यंजने आणून दे राजा वामकाशी
लका मका लका मका लका मका ओरे माझ्या बापाशी लका मका ओरे माझ्या बापाशी एवढं काय तर लका मका काय ते काय म्हणता ए सांगतास ना ब्रह्मदेव विनाशाला विघ्न औषध होता जागा चुक बरोबर औषधीचा कोण कोण आमचा जन्मता विद्वान कोण कोण विद्वान कोण बनजो विद्वान पंजय विद्वान आजो विद्वान आजय विद्वान बापूस विद्वान बापूस तुझं विद्वान त्या बापाशी झिल झालं हा, हा. तुम्ही महाविद्वान या महाविद्वान माझी वाली विद्वान ए येदो मोठो कुमिये सारखो असताना बाय तुझी नागर मारून तर विद्वान म्हण विद्वान येऊन टाकताना काय शिकली काय काय हो काय करता काय विचारू नका हा खडेच्या खडे कायच्या काय कायच्या काय खूप शिकले हा गलास असून गलासा गलास असून गलासा हा हा श्री गमाना शिरीक गमाना श्री गमाना काही येणार ना आणि तुझा शिक्षक त्याच्या पुढे त्याच्या पुढे खूप याला माझे धाम फक्त कमाल आमच्याबरोबर गायला काढलं पटकन बसता पटकन औषध लांब राव पुढे येऊ देतो ए नक्की रोग झालो पण तुका झालो का तेका झालो हा? समजणार ना तुका थापटते तेका हात लायते काय चालला काय ह्या रोग माका झालो का रोग ढकल काय समजणार ना दोघांचा असा झाला हा हा माझी पद्धत तपासूची तपासूची जरा नाही काय तुटली काय तुटली काय तुटली जड्डेची शेवटी तर कोणाच्या हाताची हाताची झाला काय झाला सुक्या नाळटू फुक्कट गेलो कट गेलो कामासून गेलो हा हा वेगळे कशी काय केल्या आता काय करता काय पण म्हणा नको रे तुझ्याकडे का उपाय असा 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 उमेश साल माटी साल दिल्ली साल तांब्याची साल हा त्यातल्या त्यात 10-15 कांद्याची फळं केला 10-15 पुरे खूप झाली हा पाणी झगडा रोज करा महत्वाचं काम करा बसला 70 वर्ष म्हातारी आहे बघा मिळणं मुश्किल मुश्किल हा होय तुम्ही बघा एक औषध बरो औषध बघा हो मागवा औषध बघा तर औषध बघा ना तर रे जे औषध तिच्याकडे औषध हा सत्तासाठी उतरले हा, हा. वाटलं झाडाकडे गोड पावलं ना आणि राप करून मारलं. आणि म्हातारी मेली लोकांची बघायची ना तर राप करून मारलं ते फक्त टाकून दिले हा औषध पुढे गेला पैशाचे घराकडे औषध ओढत दिलं खूप कोण केलं खूप कोण केलं ए गंध गंध करी मारून द्या लोकं, पुढे पण शकतात हसून देताना परतून टाकतोय काय कोणा सांगतोय बदल सांगताय करा आईचा खाजी हेला दुसरं कोण बापूस नाव करीत ताव करीत कोणतं कुठली करीत आणि ते अरे काय म्हणताय 7 खाली 8 खाली काय झालं चालला काय कोण येऊ आई देणे खूप देणे करायचं कोण किंवा मोठे श्रीमंत मोठे श्रीमंत मोठे श्रीमंत हा, हा. आजूबाजू सगळं दिसतं ते आमचं होता तुझाच होता सगळं आमचं हे सगळा तुझा जा सगळं ह्याच्या बाबाची काय कमी पुन्हा हा हा काय केलं काय केलं? दाबला घेतल्या दाबलं बाई मात्र घेतल्या गाडी पेरू बरोबर हा. मोठ्या साथ घालता हा तू म्हणजे रे म्हणजे हा. बोल. आमच्या विद्या खायचं काय हाडलं खायचं का आमचा खायचं का द्या खायचं का तुम्ही ठाऊ ना आता का खायचं दया पाहुणा सर्व घालून राहिले ती मांज पाहुणा सर्व दाराच्या अडीचशे होतात ना ए ती केरसुनी मी काय बुकलो खायचा ब्राह्मणाची सासना गेला खरं सांग बायले घ्या तर लाग दिसता ना तुझ्यावर मारले तर मुडिये पावसाळ्यात असली काढल्या भरल्या आम्ही केल्या माका मला बघतात काय मोठे मोठी पारा वेगळं मोठ्यात मोठी नाव वाच केलं आणि हा हा मोठे मोठी असेल घ्यायची त्याच्यापेक्षा मोठी हा हा बरोबरी थोडी हे समर्थन आम्हाला काही हे विकलं का जवाई का ए तू मागा होता तुझ्याकडे हो काम कुठे गेलो लावलो मग घर
ऐकलं आणि मोकळं झालं. हा? आता असा काय तुझ्याकडे? हो. आता का ऐकतात काय करतले तिने? वेळ मारताना ऐकलं म्हणून चोरतलाय. मस्त पोळा मारून उभं चेपलेलंय. सापड वडे सापड. बरं नव्हता. काय झाला? हातात माझा हा. हातात हे पोळाचा ए कोणी सांगला तुझा खातो बरं, बरं. म्हणून? आम्ही देवाची माणसा. थोडी त्या देवाची देवाची काय घावाची रवगी असतात नाही काय नाही काय झालं? नाही झडला झडला आत्ता जाग्यावर होता अचानक कसा तुझा सांडला? आहे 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 घराकडली आई येईल आम्हाला घर तर हत्या शस्त्र आहे म्हण. आहे सार भाई सार भाई सार भाई हे मध्ये धंदे चालू केले आता. धन्य हो? अकाउंटर आई हा. अकाउंटर आई हे सगळं लय भारी काय करतले तिने? काय करतलं हो? वाद्य करतलं वाळत करतलं एका कोणी सांगलं तुला? नाही जागेला हात मोडलो पण. हो? डॉक्टरकडे जा. डॉक्टराकडे. आणि 15 दिवस कामच खेळतो मेस्त्रीकडे जा. नाव करू नका तिथे ते सगळं पुरुष नका हो? म्हणजे खोटुटा जवळ करे गंधने खेळ हारतले ठोकतले पुस्तक खाली पडलं आता कोणी गावात काम कर. अवटी इलाज कर. होय तर. बरं मिस्टर राहिला मग आवाज कसं झालं? तुम्ही बसलो आता एक काम कर. त्या देवा शरणे आणि मरण चुकाय तुझा आता. हो. कशाला मला मानाची झाले परत सुखायचं राही झालं कशाला तुम्ही होता तुम्हाला देव माहिती बसलो बघा साहेबा म्हणा देवा म्हणजे भावा वय साहेबा. काय करायचं वापशी वय साहेबा. तू काय देवी बाबाची प्लीज नाही साहेबा. साहेबा नाही साहेबा का देवा कधी कोणी नारळाची किस केली? देव अक्को झाले ठेवलं देव नारदार बघीत बसतो प्लीज करून ठेवलं सर्व माझ्यावर बघतो तू काय देवी बाबाची प्लीज प्लीज देवान काय सांगले? कार्तिक होते गुंडन गुंडन मारत हे देवाची देव तुझ्या गतीच्या प्रहाराने देव उत्तम जगता होते जो कोणी शंका वाचून या महाविष्णूची पूजा करेल त्याची पूजा निष्फळ ठरेल.